सो हेलो डिअर फ्रेंड्स, वेलकम बॅक टू अपना कॉम्पिटिटिव्ह कॉर्नर यूट्यूब चॅनेल. तर आज आपण खूप महत्त्वाचा टॉपिक डिस्कस करणार आहोत या व्हिडिओमध्ये. जसे की तुम्ही थंबनेलमध्ये देखील पाहिलेलं आहे की NRF रँकिंग जी ॲक्च्युअलमध्ये आपण चेक करायला पाहिजे, म्हणजे जे बेस्ट कॉलेज ज्यांना पाहिजे ना, थोडक्यात 90 प्लस किंवा 95 अबो पर्सेंटाईल म्हणता येईल आपल्याला. 90 प्लसवर सुद्धा कदाचित नाही भेटणार, पण तरी धरून चला की NRF रँकिंगच्या अकॉर्डिंग तुम्हाला एक मी कॉलेजची लिस्ट समोर दिसत आहे स्क्रीनवरती, बोर्डवरती. किती रँकिंग तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब जर अजून केले नसेल तर सबस्क्राईब करणे विसरू नका, कारण की अशा इम्पॉर्टंट अपडेट्स आणि महत्त्वाचे व्हिडिओज साठी तुम्हाला खूप हेल्पफुल होईल चॅनल. कालच एक व्हिडिओ ज्याला जवळजवळ 2,500 व्ह्यूज मिळाल्या, त्याबद्दल धन्यवाद. त्या व्हिडिओत सांगितले आहे की 50 to 100 जे मार्क्स आहेत ना, त्यासाठी ॲव्हरेजली पर्सेंटाईल किती आहेत. आता त्यात ॲक्च्युअलीमध्ये अप्रॉक्स पर्सेंटाईल सांगितलेली बरं का, म्हणजे प्लस ऑर मायनस 1-2 पर्सेंटाईल होऊ शकते, कारण की अकॉर्डिंग ॲव्हरेज पर्सेंटाईल सांगितलेली त्यातमध्ये. म्हणजे थोडंफार चेंज होऊ शकतो, थोडंफार 1-2 पर्सेंटाईलमध्ये, कारण की जर शिफ्ट अवघड असली, हार्ड असली किंवा इझी असली, थोडंसं ते ॲव्हरेजली पर्सेंटाईल एक अंदाज ॲज पर प्रिव्हियस इयर सांगितलेला आहे त्या व्हिडिओमध्ये. तसेच 50 to 100 मार्क्ससाठी जे कॉलेजेस आहेत ना, ते कॉलेजेससुद्धा लवकरच व्हिडिओ येणार आहे त्याचा देखील व्हिडिओ बनवणार आहे. त्यापूर्वी आपण काय करूयात, जे टॉप कॉलेजेस आहेत ना, आता भरपूर कॉलेजेस लिहिलेले आहेत, साधारणतः 10 to 15 कॉलेजेस असतील कदाचित. तर NRF रँकिंग त्याच्या अगोदर पाहून घेऊया. NRF रँकिंग आणि सॅलरीसुद्धा तिथे, म्हणजे पॅकेज हायेस्ट नाही, पण ॲव्हरेजली पॅकेज आपण डिस्कस करूया. हायेस्ट पॅकेज भरपूर आहे, ते तुम्ही सुद्धा सर्च करू शकता, पण ॲव्हरेजली पॅकेज किती भेटते ह्या कॉलेजेसमध्ये ते एकदा डिस्कस करूया. चला, व्यर्थ वेळ न घालवता चला हे पहा. सुरुवातीला तर तुम्हाला माहितीच आहे, जसे की COEP कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे, ज्याची NRF रँकिंग 52 आहे आणि 7.87 पॅकेज, ॲव्हरेज पॅकेज जे की म्हणता येईल आपल्याला COEP कॉलेज. आता त्यानंतर VJTI येतं 2 नंबरला, ज्याची NRF रँकिंग 82 आहे. आता मध्ये ज्या कॉलेजेस आहेत ना, त्यात IIT वगैरे भरपूर कॉलेजेस येतात. मला सांगू का, सर्वात कमी NRF रँकिंग असलेलं एकच कॉलेज आहे, जे मी इथे खाली लिहिलं आहे, ICT मुंबई. पण मेन म्हणजे इथे म्हणजे केमिकलसाठीच आहे फक्त, ते तुम्हाला माहीतच आहे ना, ICT केमिकलसाठी मुंबईचं ते. त्यामुळे हे काही कॉम्प्युटर सायन्स त्यासाठी नाही आहे. इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजी ॲट मुंबई 15 लोएस्ट NRF रँकिंग, आणि पॅकेजसुद्धा फक्त ज्यांना केमिकलमध्ये जायचं त्यांच्यासाठीच ती आहे. आणि बऱ्यापैकी कट ऑफ एकदा चेक करून घ्या. त्याची कट ऑफची PDF तुम्हाला हो तर आता तुम्ही डाउनलोडसुद्धा केली असेल, किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देतो. प्रिव्हियस इयरचा राऊंड 1चा आणि राऊंड 2चा फुल कट ऑफ, फुल टोटल जेवढे कॉलेजेस आहेत ना, टोटल OBC सर्व कास्टसहित सर्व कॉलेजेसचा कट ऑफ तिथे दिलेला आहे बरं का. ते एकदा तुम्ही तिथून कट ऑफ चेक करायलाच पाहिजे अकॉर्डिंग. आता लवकरच रिझल्ट येणार आहे पहा. रिझल्ट आणला का आता 2 ते 4 दिवसात, समजा ह्याच महिन्याच्या एंडिंगला, ह्या वीकमध्ये रिझल्ट म्हणजे पर्सेंटाईल करणार. आणि पर्सेंटाईल एकदाची कळली की त्यावरून तुम्ही काढून घेऊ शकता तुम्हाला कोणते कॉलेज येतात त्या पर्सेंटाईलमध्ये. तर हे बघा, आता आपण COEP पाहिलं, नंतर VJTI 82 आहे त्याची, आणि ॲव्हरेजली पॅकेज 7.01. नंतर हे श्री रामदेव बाबा कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अँड मॅनेजमेंट, ज्याची NRF रँकिंग 119 अँड 4.50 पॅकेज लॅकमध्ये बरं का, इन लॅक्समध्ये. नंतर VIT पुणे 122 रँकिंग अँड 6.29 याची ॲव्हरेज पॅकेज. नंतर 130 रँकिंगला GH रायसोनी नागपूर बरं का, पुण्यातलं नाही, नागपूरचं, ज्याची की 3.80 ॲव्हरेज पॅकेज आहे. नंतर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर, त्याचे 4.50 पॅकेज, NRF रँकिंग 136. सिरियली NRF रँकिंग ही इन्क्रीजिंग ऑर्डर. 139ला AIT आर्मी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, बेस्ट कॉलेज आहे जे की पुण्यातील, 6.50 पॅकेज. नंतर 143 सरदार पटेल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, ज्याची 7.50 पॅकेज. नंतर 149 यशवंतराव चव्हाण कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, ज्याची देखील 4.50 ॲव्हरेज पॅकेज. नंतर MIT पुणे 150 रँकिंग आहे त्याची, NRF रँकिंग 150. MIT पुणे 4.25 ज्याचं की पॅकेज म्हणता येईल. MIT वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटी देखील म्हणता येते, पण थोडं एक्सपेन्सिव्ह आहे इथे हे कॉलेज, माहिती आहे ना तुम्हाला. तर ठीक आहे, आता इकडे पाहूया. डॉक्टर DY पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी 172 रँकिंग, ज्याची की 5.20 पॅकेज ॲव्हरेजली. नंतर 197 KJ सौम्या कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, ज्याची 5 लाख पॅकेज आहे. आता हे संपूर्ण महाराष्ट्रभराची कॉलेज आहेत बरं का. 199 वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, ज्याची 5.50 लाख ॲव्हरेज पॅकेज बरं का. हायेस्ट पॅकेज भरपूर अबाउट 20 लाखपर्यंत सुद्धा जातात त्यांचे. हायेस्ट पॅकेज नाही, आपल्याला ॲव्हरेजच पॅकेज बघायचं आहे सध्या बरं का.
नंतर हे पहा, आता हायेस्ट पॅकेज अतिशय कमी विद्यार्थ्यांना मिळते. ॲव्हरेजली पॅकेज भरपूर जे मॅक्झिमम विद्यार्थी आहेत ना त्याच्यामुळे आपण ॲव्हरेज पॅकेज डिस्कस करूया. आता हे ना 201 to 250 म्हणजे 250च्या आत जे NRF रँकिंग आहे ना त्याच्यात हे दोन कॉलेज आहे. PICT तुम्हाला माहिती आहे, पुणे इन्स्टिट्यूट ऑफ कॉम्प्युटर टेक्नॉलॉजी आणि रामराव ॲडिक इन्फॉर्मेशन ऑफ टेक्नॉलॉजी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी सॉरी. तर याचे देखील पॅकेज दिले आहे. याचे पॅकेजेस ॲक्च्युअलमध्ये चेक नाही केलेले, बाकीच्यांचे मिळाले तर ते लिहिलेले. नंतर आहे ना 251 to 300 मध्ये पहा VIIT. VIIT तुम्हाला माहिती विश्वकर्मा इन्स्टिट्यूट ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. VIT इथं पाहिलंच आपण विश्वकर्मा इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, ही इन्स्टिट्यूट ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. नंतर PCCU पिंपरी चिंचवड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे, त्याचे ते झालं. नंतर सरदार पटेल कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, हे पहा सरदार पटेल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, जीची NRF रँकिंग खूप आहे 1/4. पण हे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग थोडीशी कमी म्हणजे 251 to 300 आहे, पण बेस्ट कॉलेज आहे. 3.80 ॲव्हरेजली पॅकेज त्याचं 3.80 आहे. नंतर राजर्षी शाहू कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग जे की 3.36 ॲव्हरेज पॅकेज म्हणता येईल आपल्याला. म्हणजे हे टोटल आपण डिस्कस केलेले आहेत. हे टोटल स्क्रीनवरती जे आहेत ना, तुम्हाला हवं तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता. हे सर्व कॉलेजेस. आता ह्या कॉलेजेसमध्ये कट ऑफ जो लागतो ना त्यावर मी नेक्स्ट व्हिडिओ बनवेल हवं तर. कट ऑफ किती आहे म्हणजे आता नेक्स्ट व्हिडिओ मी कधी बनवणार माहिती आहे का, रिझल्ट एकदा लागला तुम्ही सुद्धा क्लिअर होताल की 90+, 95+ अबोव पर्सेंटाईल. आता 95 अबोव जे पर्सेंटाईल आहेत ना, जनरली 100, 110 पर्यंत जो आपल्याला पॉईंट म्हणता येईल ना, तिथून अबोवला 95+ पडतेत पर्सेंटाईल म्हणजे तिथून वरच्यांना. तर त्यांच्यासाठी कोणते कॉलेज येतात, किती कॉलेजेसला ते इलिजिबल आहेत किंवा किती कॉलेजेसला अप्लाय करू शकतात. नंतर असे टाईपचे म्हणजे 90 to 95 पर्सेंटाईलसाठी कोणते कोणते कॉलेजेस बेस्ट आहेत. आणि नंतर मग बिलो 90 समजा 80 to 90. नंतर एकदम लोएस्ट लेवलला सुद्धा आता 50 पर्सेंटाईल ज्यांची ना 50 to 80 पर्यंत पर्सेंटाईल त्यांच्यासाठी सुद्धा CS ब्रांचसाठी कॉलेज भेटू शकतं की नाही, ते सर्व व्हिडिओ ज्या चॅनलवर मिळतील हळूहळू. तर त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जसं एक पर्सेंटाईल कळेल, आता हे 28 तारीख CT सेलने डिक्लेअर केली ना, पर्सेंटाईल कळली की लवकरच आपल्याला रजिस्ट्रेशन स्टार्ट करावं लागते. पण रजिस्ट्रेशन स्टार्ट करता करता कदाचित दिवाळी निघून जाईल, म्हणजे मध्ये थोडेसे दिवससुद्धा मिळू शकते कदाचित, मे बी बरं का. त्यामुळे त्याच दिवसामध्ये 2 ते 4 दिवसातच आपण सर्व व्हिडिओज म्हणजे 95 अबोव पर्सेंटाईल ते सर्व तुम्हाला सांगितलं ना तसे व्हिडिओज मिळतील चॅनलवर. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तसेच नोटिफिकेशन बेल देखील ऑन करून ठेवा, ते अतिशय महत्त्वाचं आहे. तर ठीक आहे ना, आज आपण हे डिस्कस केलं आहे. लवकरच रिझल्ट कळेल, रिझल्ट चांगलाच लागेल. ऑल द बेस्ट. धन्यवाद.